या तिथीनुसार असणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली असून नवी मुंबई देखील त्या जल्लोषाने महाराजांची जयंती भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरी झाली. ऐरोली सेक्टर 16 चे शिवसेना शाखा प्रमुख चंद्रकांत देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळच्या सत्रात राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन शिवसेना ऐरोली सेक्टर 16 उपशहर संघटक आशाताई शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी यांच्यासह अनेक महिला पदाधिकाऱ्यांच्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. राजाच्या जयंतीनिमित्त शिवरायांच्या नामाचा जय जयकार होवा तथा छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेल्या शौर्याच्या कथा आपल्या बजराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचाव्यात या उद्देशाने ऐरोली सेक्टर 16 मधील विश्वस्त महिला भजनी मंडळाचे विविध भजने सादर केली. या प्रसंगी महिला या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषात मंत्रमुग्ध झाल्या होत्या. या सोहळ्यावेळी महिलांनी हळदीकुंकवाचा वाण देखील घेतला. या कार्यक्रमाविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती उत्सव शाखा शिवसेना शाखा सेक्टर 16 सर्व शिवसैनिकांच्या वतीनं शाखेमध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त शनिवार दिनांक 19 आणि शनिवार दिनांक 20 रोजी इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये शिवकालीन शस्त्रे शिवकालीन इतिहास हा आयोजित केला होता. त्याला भव्य असा प्रतिसाद जवळजवळ 3400 लोकांनी ते प्रदर्शन बघितलं. इतिहास हा जागृत येणाऱ्या भावी पिढीला माहिती झाला पाहिजे या अनुषंगानं तो कार्यक्रम ठेवलेला होता. आणि शिवजयंती शाखा क्रमांक सेक्टर 16 वतीनं विश्वेश्वर महिला भजनी मंडळ यांचं भजनाचा वगैरे कार्यक्रम असे हळदीकुंकवाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम शिवजयंतीनिमित्त आयोजित केलेले होते. मी शिवजयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शाखा प्रमुख चंद्रकांत देसाई या नात्यानं सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.